बघूया आपण पॅरामेट्रिक आणि नॉन पॅरामेट्रिक टेस्ट. पहिले तर पॅरामेट्रिक टेस्ट. पॅरामेट्रिक टेस्ट म्हणजे काय की पॅरामीटर्सच्या हेल्पनी आपल्याला पॉप्युलेशनची अख्खी माहिती असणे अस पॅरामेट्रिक टेस्ट. आणि नॉन पॅरामेट्रिक टेस्ट म्हणजे जेव्हा आपल्याला पॉप्युलेशनचं पण काही माहिती नाही, पॅरामीटर्सचं पण माहीत नाही, पण तुम्हाला टेस्ट करायला लागते, त्यापर्यंत नॉन पॅरामेट्रिक टेस्ट. सो पॅरामेट्रिक टेस्ट म्हणजे काय झालं की पॅरामीटर्सच्या हेल्पनी तुम्हाला पॉप्युलेशनचं ज्ञान प्राप्त होतं आहे थ्रू पॅरामीटर्स, आणि पॉप्युलेशनचं कंप्लीट नॉलेज प्राप्त होतं आहे. सो इफ द इन्फॉर्मेशन अबाउट द पॉप्युलेशन इज कम्प्लिटली नोन बाय मीन्स ऑफ पॅरामीटर्स, त्या स्टॅटिस्टिकल टेस्टला आपण म्हणतो पॅरामेट्रिक टेस्ट. सो पॅरामेट्रिक टेस्ट म्हणजे काय की जेव्हा तुम्हाला पॉप्युलेशनचं सगळं नॉलेज भेटते बाय मीन्स ऑफ पॅरामीटर्सच्या हेल्पने तुम्हाला अख्ख्या पॉप्युलेशनचं सगळं नॉलेज भेटते. आता ह्यासाठी आपण काय करतो, टी टेस्ट, एफ टेस्ट, झेड टेस्ट, ॲनोवा टेस्ट, जसं इनोवा असतं तसं ॲनोवा टेस्ट. सो काय काय झालं, फेस्ट म्हणायचं, FEST, पण एस सगळे झेड लावा, फेस्ट. सो एफ टेस्ट, झेड टेस्ट, टी टेस्ट. मग सांगितलं इनोवासारखंच ॲनोवा टेस्ट. मग आता नॉन पॅरामेट्रिक केव्हा म्हणणार, जे आपल्याला काही पॉप्युलेशनचं पण ज्ञान नाही, पॅरामीटर्सचं पण ज्ञान नाही, पण आपल्याला टेस्ट करायची आहे, तेव्हा ते होतं नॉन पॅरामेट्रिक टेस्ट. आता ह्याचं एक्झाम्पल काय दिलं आहे, विल-कॉग्सन रँक सम टेस्ट. सो इथे काय सांगितलं आहे, सम करतो आहे आपण, रँकचा सम करतो आहे. कसं, विल-कॉग्सन. सो विल-कॉग्सन रँक सम टेस्ट. अजून आपण करतो मॅन-विटनी टेस्ट. टेस्ट. सो काय झालं, इफ द इन्फॉर्मेशन अबाउट द पॉप्युलेशन इज कम्प्लिटली नोन बाय मीन्स ऑफ पॅरामीटर्स, ते म्हणतं पॅरामेट्रिक टेस्ट. एक्झाम्पल असतं टी टेस्ट, एफ टेस्ट, झेड टेस्ट, ॲनोवा टेस्ट. पण इफ नो नॉलेज अबाउट द पॉप्युलेशन ऑर पॅरामीटर्स, पण स्टील इट इज रिक्वायर्ड टू टेस्ट द हायपोथेसिस ऑफ द पॉप्युलेशन, त्यापर्यंत नॉन पॅरामेट्रिक टेस्ट. ह्यासाठी एक्झाम्पल दिलं आहे मॅन-विटने आणि विल-कॉग्सन रँक सम टेस्ट. सो आता आपण बघूया डिफरन्स बिटवीन पॅरामेट्रिक टेस्ट आणि नॉन पॅरामेट्रिक टेस्ट. आता पहिलं सांगितलं पॅरामेट्रिक टेस्ट, इथे आपल्याला पॉप्युलेशनच्या बाबतीत कंप्लीट इन्फॉर्मेशन आहे. नॉन पॅरामेट्रिकमध्ये वी डोंट हॅव एनी इन्फॉर्मेशन अबाउट द पॉप्युलेशन. सो फर्स्ट पॉईंट झाला की पॉप्युलेशनचं इन्फो. सो इकडे फर्स्ट पॉईंट काय झाला की द इन्फॉर्मेशन ऑफ द पॉप्युलेशन इज कम्प्लिटली नोन, आणि इकडे नो इन्फॉर्मेशन अबाउट द पॉप्युलेशन इज अवेलेबल. सो फर्स्ट पॉईंट केला पॉप्युलेशनचा इन्फो माहिती आहे तुला नाही माहिती आहे. सेकंड पॉईंट केला की पॅरामेट्रिक टेस्टमध्ये आपण स्पेसिफिक अझम्पशन बनवतो. आता आपल्याकडे पॅरामीटर्स आहेत, सो त्या विषयावर आपण पॉप्युलेशनच्या बाबतीत काही स्पेसिफिक अझम्पशन्स बनवणार. सो कारण आपल्याकडे इन्फॉर्मेशन आहे म्हणून आपण बनवू शकतो अझम्पशन्स. सो सेकंड पॉईंट काय सांगितलं पॅरामेट्रिकमध्ये की आपण स्पेसिफिक अझम्पशन्स आर मेड रिगार्डिंग द पॉप्युलेशन. पण नॉन पॅरामेट्रिकमध्ये काहीच नॉलेज नाही आहे, आपल्याकडे काहीच माहिती नाही आहे, सो नो अझम्पशन्स आर मेड रिगार्डिंग द पॉप्युलेशन. सो पहिला पॉईंट झाला तर पॉप्युलेशनची इन्फो, सेकंड पॉईंट झाला पॉप्युलेशनच्या बाबतीत अझम्पशन्स. सो पहिला पॉईंट काय होता आपल्याला की पॉप्युलेशनच्या बाबतीत सगळी माहिती आहे, आणि इकडे पॉप्युलेशनच्या बाबतीत काहीच माहीत नाही आहे. सेकंड, आता ह्यांना माहिती आहे पॉप्युलेशनच्या बाबतीत सगळं, सो ते अझम्पशन्स बनवणार स्वतःचे, ते जज करणारच. सो सेकंड पॉईंट इथे सांगायचा स्पेसिफिक अझम्पशन्स आर मेड रिगार्डिंग द पॉप्युलेशन. पण नॉन पॅरामेट्रिकमध्ये नो अझम्पशन्स आर मेड रिगार्डिंग द पॉप्युलेशन. आता थर्ड येतं नल हायपोथेसिस इज मेड. अझम्पशन्स पण बनवले त्यांनी, हायपोथेसिस पण बनवलं, म्हणजे त्यांनी अज्युम केला हे असं असेल, ते तसं असेल, ते तसं असेल. मग त्यांनी पुढचं पण सगळं हायपोथेसिस बनवलं की हे पण असंच असणार, हे पण तसंच असणार. सो काय झालं, पहिलं तर त्यांच्याकडे पॉप्युलेशनची माहिती आहे, मग त्यांनी अझम्पशन्स बनवले. थर्ड, त्यांनी नल हायपोथेसिस बनवलं, ज्याला काहीच पाय नाही, काहीच हात नाही, उगाच काहीतरी हायपोथेसिस बनवलं. सो नल हायपोथेसिस इज मेड ऑन पॅरामीटर्स ऑफ द पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशन. सो पॅरामीटर्सची हेल्प घेऊन पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीत नल हायपोथेसिस बनवलं. हे झालं पॅरामेट्रिक टेस्ट. आणि नॉन पॅरामेट्रिकमध्ये काय सांगितलं आहे, नल हायपोथेसिस इज फ्री फ्रॉम पॅरामीटर्स ऑफ द पॉप्युलेशन. इथे ह्यांनी जे नल हायपोथेसिस केलं तर दॅट इज बेस्ड ऑन
पॅरामीटर्स ऑफ द पॉप्युलेशन. वेरस इकडे ह्यांनी जे नल हायपोथेसिस केले त्याला काही माहितीच नाही आहे, सो इट इज फ्री फ्रॉम पॅरामीटर्स. सो पॅरामेट्रिक टेस्टमध्ये काय झालं, द नल हायपोथेसिस इज मेड ऑन द पॅरामीटर्स ऑफ पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशन. पण नॉन पॅरामेट्रिकमध्ये नल हायपोथेसिस इज फ्री फ्रॉम द पॅरामीटर्स ऑफ पॉप्युलेशन डिस्ट्रीब्युशन. सो थर्ड पॉईंट आपण सांगितला, जे नल हायपोथेसिस आहे ते कशाच्या बेसिसवर बनले, कशाच्या हेल्पनी बनले, पॅरामीटर्सच्या हेल्पनी बनले की पॅरामीटर्सच्या हेल्पनी नाही बनले. आता फोर्थ पॉईंट सांगितला आहे की पॅरामेट्रिकमध्ये जे टेस्ट स्टॅटिस्टिक्स असतात ते आपण डिस्ट्रीब्युशनच्या बेसिसवर बनवतो, पण नॉन पॅरामेट्रिकमध्ये इट इज नॉट बेस्ड ऑन डिस्ट्रीब्युशन. काय, टेस्ट स्टॅटिस्टिक. पहिला पॉईंट झाला की पॉप्युलेशनची माहिती. सेकंड, अझम्पशन्स. थर्ड, नल हायपोथेसिस पॅरामीटर्सच्या हेल्पनी बनवतो की नाही बनवत. फोर्थ पॉईंट सांगितला की जे आपलं टेस्ट स्टॅटिस्टिक आहे ते आपण डिस्ट्रीब्युशनच्या हेल्पनी करतो, वेरॅज जे इकडे टेस्ट स्टॅटिस्टिक आहे इट इज नॉट बेस्ड ऑन डिस्ट्रीब्युशन. सो पहिला पॉईंट होता की द इन्फॉर्मेशन अबाउट द पॉप्युलेशन इज कम्प्लिटली नोन, इकडे इट इज नॉट अवेलेबल. सेकंड पॉईंट, स्पेसिफिक अझम्पशन्स आर मेड रिगार्डिंग द पॉप्युलेशन, इकडे नो अझम्पशन्स. थर्ड पॉईंट, नल हायपोथेसिस इज मेड ऑन द पॅरामीटर्स, इकडे नल हायपोथेसिस इज नॉट मेड फ्रॉम पॅरामीटर्स, इट इज फ्री फ्रॉम पॅरामीटर्स. फोर्थ, स्टॅटिस्टिक टेस्ट की आपण म्हणू शकतो टेस्ट स्टॅटिस्टिक इज बेस्ड ऑन डिस्ट्रीब्युशन आणि इकडे इट इज नॉट बेस्ड ऑन डिस्ट्रीब्युशन. फोर्थ पॉईंट आला, तुमची टेस्ट स्टॅटिस्टिक्स डिस्ट्रीब्युशनच्या बेसिसवर बनवली आहे की नाही. मग आता फिफ्थ पॉईंट येतो की हे जे तुमचे टेस्ट आहेत ते व्हेरिएबलला ॲप्लिकेबल आहेत का, व्हेरिएबल आणि ॲट्रिब्यूट्स दोन्हीला ॲप्लिकेबल आहेत. सो आता दोन गोष्टी असतात, व्हेरिएबल आणि ॲट्रिब्यूट्स. सो ह्या टेस्ट कशाला ॲप्लिकेबल आहेत, जे पॅरामेट्रिक टेस्ट आहे ते फक्त व्हेरिएबलला ॲप्लिकेबल आहे, वेळेस जे नॉन पॅरामेट्रिक आहे ते आपण व्हेरिएबलसाठी पण करू शकतो, ॲट्रिब्यूटसाठी पण करू शकतो. सो पहिला पॉईंट झाला पॉप्युलेशनची इन्फो. सेकंड, स्पेसिफिक अझम्पशन्स. थर्ड, नल हायपोथेसिस बेस्ड ऑन पॅरामीटर्स का फ्री फ्रॉम पॅरामीटर्स. फोर्थ पॉईंट की टेस्ट स्टॅटिस्टिक इज बेस्ड ऑन डिस्ट्रीब्युशन की नॉट बेस्ड ऑन डिस्ट्रीब्युशन. फिफ्थ की ते ॲप्लिकेबल आहे का व्हेरिएबल्स आणि ॲट्रिब्यूट्सला. जे पॅरामेट्रिक टेस्ट आहेत ते फक्त व्हेरिएबलला ॲप्लिकेबल आहेत, नॉन पॅरामेट्रिक टेस्ट व्हेरिएबल आणि ॲट्रिब्यूट्स दोन्हीला ॲप्लिकेबल आहेत. आता सिक्स्थ पॉईंट येतो की जे आपलं नॉमिनल स्केल डेटा असतं त्यासाठी काहीच पॅरामेट्रिक टेस्ट्स नाही आहेत, वेरॅज नॉन पॅरामेट्रिक टेस्ट आहेत. कशासाठी, नॉमिनल स्केल डेटा. सो सिक्स्थ पॉईंट सांगितलं आहे, जो काय नॉमिनल स्केल डेटा आहे त्यासाठी कोणतीच पॅरामेट्रिक टेस्ट नाही आहे, वेरॅज त्यासाठी नॉन पॅरामेट्रिक टेस्ट आहे. सो काय काय झालं, पहिलं पॉप्युलेशनची इन्फो, मग स्पेसिफिक अझम्पशन्स, नल हायपोथेसिस, मग टेस्ट स्टॅटिस्टिक, मग व्हेरिएबल ॲट्रिब्यूट्स आणि मग नॉमिनल स्केल डेटा. मग लास्ट सांगितलं आहे की जे पॅरामेट्रिक टेस्ट आहेत हे पॉवरफुल आहेत, नॉन पॅरामेट्रिक टेस्ट एवढे पॉवरफुल नाही आहेत. मग सांगितलं एक्झाम्पल्स. पॅरामेट्रिक टेस्टचे एक्झाम्पल येतं झेड टेस्ट, टी टेस्ट, ॲनोवा टेस्ट, एफ टेस्ट. नॉन पॅरामेट्रिक टेस्टचं एक्झाम्पल येतं ची स्क्वेअर टेस्ट, विल कोक्झॉन रँक सम टेस्ट, मॅन विटनी टेस्ट. सो आता आपण बघूया झेड टेस्ट. झेड टेस्ट आपण केव्हा करतो, पहिलं तर क्रायटेरिया दिलेत की झेड टेस्ट केव्हा करायची. क्रायटेरिया काय दिले की तुमची सॅम्पल साईज आहे ती 30पेक्षा जास्त पाहिजे. सो पहिला क्रायटेरिया दिला की सॅम्पल साईज शुड बी मोर दॅन 30. सेकंड सांगितलं की रँडम सॅम्पल्स पाहिजे. सो पहिले सांगितलं सॅम्पल साईज 30पेक्षा जास्त, म्हणजे सॅम्पल्स आहेत हे रँडम पाहिजे. आपण क्वांटिटेटिव्ह डेटा बघतोय, क्वालिटेटिव्ह नाही, क्वांटिटेटिव्ह डेटा बघतोय. नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड डेटा असतो हा आणि त्याला इक्वल डेव्हिएशन पाहिजे आणि स्टँडर्ड डेव्हिएशन पाहिजे. सो क्रायटेरिया काय सांगितले, 5 क्रायटेरिया सांगितले झेड टेस्टसाठी. पहिलं तर सॅम्पल साईज 30पेक्षा जास्त पाहिजे. मग सांगितलं इथे आपण रँडम सॅम्पल्स घेतो, आपण क्वांटिटेटिव्ह डेटा बघतो, आपला नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड डेटा असतो आपल्याकडे आणि त्या डेटाला इक्वल डेव्हिएशन पाहिजे आणि स्टँडर्ड डेव्हिएशन पाहिजे. आता डिफाईन कशी केली आहे झेड टेस्ट. झेड टेस्ट म्हणजे काय, इट इज रेशो ऑफ ऑब्झर्व्ड डिफरन्स बिटवीन मीन्स ऑफ लार्ज सॅम्पल्स टू द स्टँडर्ड एरर ऑफ द डिफरन्स इन द सेम. सो आता हे बघा फॉर्म्युला आधी बघा, मग हा डेफिनेशन कळेल. नेक्स्ट पेजवर काय सांगितलं आहे फॉर्म्युला की झेड म्हणजे काय, x1 मायनस x2 अपॉन स्टँडर्ड एरर इन ऑफ x1 मायनस x2. सो काय सांगितलं आहे, झेडची व्हॅल्यू इज
ऑब्झर्व्ड डिफरन्स बिटवीन टू मोठ्या सॅम्पलचे मीन्स अपॉन स्टँडर्ड एरर ऑफ द डिफरन्स बिटवीन द टू लार्ज सॅम्पलचे मीन्स. सो काय पहिलं तर जे दोन सॅम्पल्सचे मीन आहेत त्यांचा डिफरन्स घ्यायचा अपॉन स्टँडर्ड एरर ऑफ दॅट डिफरन्स इज नोन ॲज झेड. सो इथे डेफिनेशन काय सांगणार, इट इज द रेशो ऑफ ऑब्झर्व्ड डिफरन्स बिटवीन मीन्स ऑफ लार्ज सॅम्पल्स टू standard error of the difference. So it is known as Z test. So the ratio of observed difference between the means of large samples to the standard error of the difference is known as Z test. So आपल्याकडे दोन मोठे मोठे सॅम्पल्स आहेत, त्यांचे आपण मीन काढायचे आधी आणि ह्या मीनचा डिफरन्स काढायचा आणि ह्या मीनचा डिफरन्स अपॉन स्टँडर्ड एरर ऑफ द डिफरन्स, हे असतं आपलं झेड. सो झेड टेस्ट काय झालं, इट इज द रेशिओ ऑफ ऑब्झर्व्ड डिफरन्स बिटवीन द मीन्स ऑफ लार्ज सॅम्पल टू द स्टँडर्ड एरर ऑफ द डिफरन्स. आता हा जो स्कोअर भेटतो ही झेड टेस्ट केल्यावर त्याला आपण बोलतो झेड स्कोअर. सो झेड इज झेड x1 मायनस x2 अपॉन स्टँडर्ड एरर इंटू x1 मायनस x2. आता आपल्याला हे जे झेडची व्हॅल्यू भेटते आपण जी कॅल्क्युलेट केली ती जर टेबलमध्ये जी व्हॅल्यू त्यापेक्षा मोठी असेल तर रिजेक्ट करून टाकायचं. आम्हाला ह्याच साईजमध्ये पाहिलं तर ह्यापेक्षा छोटं बसेल. हे बघा आमच्याकडे एक गेट आहे, त्यातून ह्या साईजची लोकं जातील नाही तर छोट्या साईजची जातील, ह्यापेक्षा मोठी नाही जाणार. पण आता तिथं कॅपॅसिटी सांगितली 50 किलो, तुम्ही 150 kg घेऊन गेला, तुम्हाला अलाव करतील का? नाही. तुम्ही 50 किलोचे असले पाहिजे किंवा अजून कमी असले पाहिजे. सो काय सांगितलं आहे, सो इफ द कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू इज मोर दॅन द टेबल, 50 सांगितले पण 150 घेऊन गेला तर द नल हायपोथेसिस इज रिजेक्टेड. Whereas if the calculated value of z is less than the value in the table then it is accepted. पण हा खालचं हे बनवायचं, काय सांगितलं आहे, कॉन्फिडन्स लिमिट हे बनवलं आहे, काय म्हणतं त्याला, एक उलटा यू बनवला आहे. वरचं लिहिलं आहे झोन ऑफ ॲक्सेप्टन्स फॉर नल हायपोथेसिस आणि खालचे लाईन्स आर झोन ऑफ रिजेक्शन फॉर नल हायपोथेसिस. आता नेक्स्ट सांगितलं हे जे झेड टेस्ट आहे ते दोन टाईप्सची पडती, वन टेल्ड झेड टेस्ट आणि टू टेल्ड झेड टेस्ट. वन टेल्ड म्हणजे काय की जेव्हा डिस्ट्रीब्युशन इज कन्सिडर्ड ओनली ऑन वन साईड इदर लेस किंवा मोर. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जर ए स्टुडंट आहे, आपल्याला बघायचं की ए बीपेक्षा हुशार आहे का, तर आपण काय बघणार, एचे मार्क्स त्याच्यावरती आहे का. सो आपण फक्त वरती आहे का बघणार, कमी आहे का नाही बघणार. सो इथे एक्झाम्पल काय दिलं आहे की आपल्याला बघायचं आहे की एखाद्या ड्रगची ॲक्शन दुसऱ्या ड्रगपेक्षा बेटर आहे का, तर आपण काय बघणार, फक्त बेटरवालं व्हर्जन बघणार त्याचं. सो ह्याला आपण म्हणतो वन सायडेड टेल. इथे डायग्राममध्ये बघू शकता फक्त एका साईडचं हे केलं, फक्त आपण जास्तवालं बघतोय. सो वन टेल्ड झेड टेस्ट इज वेन द डिस्ट्रीब्युशन इज कन्सिडर्ड ओनली ऑन वन साईड म्हणजे लेस किंवा मोर ऑफ द अरिथमॅटिक मीन. आता हे मध्ये असतं मीन, त्यापेक्षा लेस आहे की मोर आहे हे बघितलं जातं. एक्झाम्पल काय आहे की आपल्याला एखाद्या पर्टिक्युलर ड्रगची ॲक्शन दुसऱ्यापेक्षा बेटर आहे का बघायची आहे, तर फक्त आपण जे आपला रिझल्ट आहे तो एकाच एंडला असणार ऑफ द टेल ऑफ डिस्ट्रीब्युशन. मग नेक्स्ट सांगितलं टू टेल्ड झेड टेस्ट, जेव्हा डिस्ट्रीब्युशन इज कन्सिडर्ड ऑन बोथ साइड्स ऑफ द अरिथमॅटिक मीन, मग त्याला आपण म्हणतो टू टेल्ड. फॉर एक्झाम्पल आपल्याला बघायचं आहे की द ॲक्शन ऑफ पर्टिक्युलर ड्रग इज डिफरंट दॅन द अदर. इथे आपल्याला वेगळा कसा आहे बघायचं आहे, म्हणजेच हा जो स्टुडंट आहे हा वेगळा कसा आहे बघायचा. मग आपण बघतो कधी कुठे कुठे हा खाली आहे, कुठे कुठे हा वर आहे. सो हे आपण बघतो हाऊ इट इज डिफरंट फ्रॉम द अदर. सो इथे द रिझल्ट विल लाय ऑन बोथ द एंड्स ऑफ द टेल किंवा बोथ द एंड्स ऑफ द डिस्ट्रीब्युशन.